वोटिंग बारी विषय आहे तुका बारी वाटलं सेलिब्रिटी की तू का सोडणार आहे सोडचे घाले पुसके रे सोडून पहिले दर रे माका तू का हो सोडणार आहे पहिले बारी चहा तोडल्यावर बारी खरंच मग सर सामा असेल रे दोघी जण काय झालं रे तुमका आता कुठून पिटक झाल्यात रे मागीर काल केला मग वोटिंग किंचो दिसागे 10-12 फटे धाडटा लाईक कर शेअर कर ताच्या वेळेला तुका चढवायचे धाडटा तेही लाईक कर म्हणून लाईक करण्यातल्या वयल्यान फोन करता आमचं काम नाही हंगा तू लाईक केला पहिले सांग रे लाईक केला नाही रे एक पेटी काले लाईक केला ते एक कॉन्टेस्ट रे अनेक कॉन्टेस्ट ताचे कोण लाईक करता बंडल घाल सोडताय रे तुमचे ते कॉन्टेस्ट ये कॉन्टेस्ट म्हणून कितले कॉन्टेस्ट आहे तुमची हंगा लाईक करची कंपनी गेल्या रे वोटिंग तुका सोडना गोळ्या तुका पिटत करचे तू पिटो करता नाव काल्या सोने करताय रे सोने पिंता बरे नाही रे तू चिप्स का रे केला मग हंगा मॅटर सिरियस असा तू इंस्टाग्रामवर नाही तुका गुत्त नाही बरं विषय या लाईक शेअराच्या बेकोपा आवळे आज पिठं करण्यातल्या अहो चढ पूतच नाही पिटो कोण सॉल्टी पिटो रे केला या पेट्टिस्ट दुग्रक दुईनातलं आपण आम्ही चढ पुतत नाही ये मुझे बर खाता ही लढाई उडली झाली मुरे केला तू कॉन्सर्टाची ॲम्ब्युलन्स रेडी कर तुका जाय जाल्यार बॉन्ड पेपरा भरून देता या बेकोपाचे आज पॅन कार्ड मोडटा काल म्हणताय रे बॉन्ड पेपरा भरून देता या बेकोपाचे पॅन कार्ड मोडटा काल म्हणताय रे दोन पेटी चांगल्या कान फुटल्या तुझे तू ले गणा चिमणे तेल गेले हा तू गाले मुझे पेंगाड मोडचे रे आव मुझे जाना कारण तुझे हात पाय मोडता रे सीएम पंक काढण्यात रे कोणाचे वांक रे सीएम पंक तो रेसलर या तू सीएम पंख कापयता नाव रँडी ऑर्टन कापयता रे अरे तसे बरं गाळी सोनू जोरे हांगा काले म्हळ्या तसे रांड गिंड म्हणून काही गाळी सोनू जोरे अरे रे आमचो व्हिडिओ घरा बसवून फॅमिलीची पळीतात रे ते रान नाही आहे ते आमचं रँडी ऑर्टन आरकेवर रँडी ऑर्टन या रसला रे तो तुझोही रेसलार गे तुझोही रेसलार आजोही रेसलार या दोघा जण रेसलराच्या मोत्या बुडून हांव चपाती घेऊन तुझी चपाती सोडी आहे तू तुझ्या जणांका पोनाट रे हांव मुझ्या जणांका पोनाटला कोणाचो दंब सोडा पळ्या रे चॅलेंज एक्सेप्टेड आज संजे 4 वरात येत जाग्यार जागो मुजो रे केल्ला माझ्या जाग्यार पहिले हांगा कण गेला येतालो रे हांव केल्ला कण गेला इल्ले जाग्यार हा पाठ तुझी उठोवची हांवें जायत रे हांव टेम्पो करून मुझे जण हाडटा रे तू टेम्पो करता हांव लॉरी करून जण हाडटा रे जायत रे आज पळून सोड्या रे कोणाचो दंब कितलो म्हणून आज संजे 4 वर भरती पाठीक तेल पुसून ये मात तेल कोणाच्या पाठी पुसीजन मायर घालता रे केल्ला माणूस एम्पायरिंग कसा रे आज पळ्या रे राईट केल्ला अंपायर मारामारी मुजी आणि तुझी पळ्या आणि दोघांनी मिळून म्हाका अंपायर गेला इनका सांचे कंचे आणि आजे आजे फंक गई आणि ताजे रांड गई आजे फंक आणि ताजे रांड मिळून आमचे पुरे जण उठतो जाऊन हांगा मुझे असले पुरं कणकेचे ओळी पिठो करून दवरतात म्हणून 3 घासांचे आंगे आणि ओळी पिठो करच्यावर पहिले हांका मुझे जण कर हांव पिठो करतो राव 3 घासांच्या शिकयता राव हॅलो काही आहे रे तो हा ते असत आहे ते 4 जण असत आहे आता का 4 जण आणि तू 4 जण मिळून ना या इथलेच काम आहे तुमच्याकडे आता तुझे सीएम पंख मला येत रे
ये बरं लाटपट जण आणि मुझे म्हणताय रे मुझे नाही रे ये जण मुझे नाही रे हा तुझे नाही तुझे नाही तरी केला मन म्हणे आपण आणले रे तो काय एम्पायरिंग म्हणून विक्षा ಒಟ್ಟು ಬರ್ತಾರೆ होई साहेब आता तसे दिसता मग तुमचे गेले रे मीटिंग चढ घ्या रे तुमचे ते येते सध्या ते पेट्रोल पंपा गेल्यात चालय पेट्रोल घालून गो पेट्रोल डिझेल डिझेल आमची लॉरी नाही डिझेल घालचे हो तुझे घ्या रे जण ते येते सध्या सरफंड जेने तुझे नाही का येते तर हा दुया येऊन देत आम्ही राखून तांगा येऊन देत चार म्हणले वरा 4:30 झाली रे काही आहेत रे तुमचे जण काही बॅल्यात रे तुमचे जण राव विसरतो हॅलो काय असत रे तुम्ही पेट्रोल पंप ये वेगी लॉरी येतात डिझेल घालून देतात हा लॉरी येऊ दे तुझ्या काही आहेत रे जण रावे कॉल करतो हॅलो कियांत रप्प ये हा कले काय हा रप्प केलं पाहिलं या ते टायर चेंज करतो टेम्परेचर नवीन टायर नाही आता दुजे नाही ओहो तुझे लॉरी रे तुझे टेम्पर येऊन देत आम्ही राखून येऊन दे तुमचे जण पोरा 5 आली रे तुझे लॉरी रे ताज्या टेम्पर येऊचे जण काही गेले रे आपण रे तांका येऊन देत रे त्यांगा रवे पट्टे करते हॅलो काही मेल आहेत सांग बस्सು ಅಲ್ಲಿ ಮುಂಟೆ ಇರು ಬಸ್ ಅಟ್ಟ ಇದೆ ಕಂಚೇರ ಬಸ್ ಜೇಸನ್ ಬಸ್ ಎಲ್ಲ आणि ಜೇಸನ್ बस सर येतो आमच्या जयसन बस सर ताजे कंडक्टरची बरी ओळख आहे रे जयसन बस सर येतात ती रे रेडी रव्या आम्ही करताय कॉल आम्ही करता राव हॅलो काय असत रे तुम्ही लॉरी पाडचल लॉरी सोडा रे तुम्ही ओला करणे अरे ते ओलार येतात त्या आज आका आस्पत्रेಗೆ ओलार ತೋರ್ಚೆ ಅಲ್ರೆ ಓಲರ್ येतात ती रे ಸಮ रेडी रव्या सान साहेब बिल्डअप दी जगह ಹಲೋ काय ಆದ್ರೆ ನೆಲ್ಲಿಗುಡ್ಡೆ ತೆಂತ್ರಿ ಇಲ್ಲೇ ಸೆಲೆಕ್ಟ್ ರೇ ಓಯ್ 500 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಓಯ್ ವಿಚಾರ ರಪ್ಪ ಐಲರೆ अवे ಇಲ್ಲಿ बिल्डअप दीजिएगी आम्ही करता रे कॉल आम्ही करता हॅलो तुम्ही काय आणते किन्नीगोळी ಅಂತ 2-3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇರ್ತೀರಿ ते ಲೆಫ್ಟ್ ಕಣೆ वेग्गे ओला अಣ್ಣन ते रे ओला रे आज केला माका ओलार घालून तोरचे आज आस्पत्रे ಕೊಳೆ ओके बोलो कंपनी लाईट येतो घेऊन हॅलो आत्ता येतं म्हणलं काय आणते तुम्ही कले वाट चुकली तुमका किन्नी वेळ त्यानं कशी रे वाट चुकची तुम्ही तेंत राहून येतो मी राव ओ नो केला तंका वाट चुकली हा मुखर्स ना कापण नेता ಕೂಡ್ಲೆ 5 ಮಿನಿಟ್ ಬಿತ್ತರಿ ಏ ಜಾಗ ಅಕ್ಕ ಓಲಾರ್ ಕಲ್ಲನ್ ತೋರ್ಚೆ ಆದ ಆಸ್ಪತ್ರೆ ತೂ ಕಾಯಿ ಬಿಯನ ಕದ सांस आहे बा वाट सुकली पण गेलो लाईट कडचे की म्हटलं मार्केटचे हॅलो काल तुम काही वाट सुकली रे ओ तुम काही वाट सुकली आयलो रे येतो तुझ्या जणांची वाट चुकली रे रेडी रवे रे आता येतात रे ते वरा 5:30 आली ये अंच्या जण कशी वाट चुकली रे अंकाय वाट चुकली की किते आले म्हणे असा रे गेम म्हणचो तुमच्या की आम्ही समाड रवाची रेडी रवया पक्कन काही दोघांचे जोड येऊन आमच्या अंगार पट्टी झाल्या कसं तिथे रेडी रवया सुकून आयलो साहेब त्यांच्या हातांचा बिल्डअप आहे सांगले साहेब आणि गावच्या बुरग्या मोठू केला त्यांत म्हणता भुरग्यांच्या हातात मार गेले लस आहे ही लस
कशी सुख राहिलो रे होय तू चकली करतील आणि चालली रे काय टॅलेंट होय रे आम्ही तसेच सांगून राहिला रे वाट चुकली तोडी रे आठशे साहेब तुझे पोस्ट वर लाईक करूया लाईक करतो तू आणि 4 दाडा ते लाईक रे जिकना तरी ओढणारी पाचव झाले रे शांत या Oh no! कुठं रे कुठं गेल्या रे नाही रे तू पोस्ट रे इंस्टाग्राम लाईक कर या रे ते लाईक कधी केला मग? ते कर काय केलं तिथल्या आता घरी आता घरी सांग तुझं आयडी सांग आता कर या सांगता हा जाय हा लॉग इन केलंय तीन कासांच्या फोटिंग आणू काल रे आम्ही काल तुमच्या पासून तुम्ही चिंतलाय रे ओळे येतात काल रे गलिओ रे काय म्हणताय काय माझ गाडी येतात गाडीवर ते उपद्रव तुझ्यासाठी काल रेसलिंग तुमचे कर मगांची काल रेसलिंग दे तुमचे खरंच मामूस 2 पेटी चांगले आहे थोडं कान फुटले ते तुझे काल म्हणताय रे बॉन्ड व्यापारावर बरोन देता काल म्हणताय रे तेव्हा पैसे झालं ये ये गाव काढून पुरा मका येऊन देत ते बेटे येऊन देत ये काल कुट्टी दोन्ही खेळून के रे ये कಣ್ಣुडी अळे ये सेंदर मका बळे रे मका पळून सिक्क जेरळे असे दरी जळे असे अळे असे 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 ये मांड्या बळे ते दिल्ले पेटा का मका बळे रे ये तू बेट पडायचे त्याच्या मांड्या कळलं मग तू काय आले रे बॅट बॉल खेळताय रे तसे नाही असे असे अरे मका बळे समान बळे हंगा असे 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 तू काय कोमेरीच्या कामा पैसरलाय रे अळे असेंदर जे असे तरी एक तू बेट दीजे वासाची एकाच तू बेट्या कोट्टाय द्यायचे ना ये मिशन तसे नाही रे बा असेंदरीचे असे हा स्टार्ट करणं जर्क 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 उडी जेत आहे असे वण नका असेंदी वसंत सिन मांडत उठके द्यायचे हा असेंदर असेंदर ना आईला रे एक तू पेट दी जायते मंड्या सोडना काम नाही होईतो सो समान दरीचे दुनिया तांदूर वसा नका दोन्ही आता धरल्या रा आपल्या ताका बोळ मिळणार असे दर आणि एकच पेट खातात गेल्यावर वसून दिसेल मार अरे ते तसे नाही रे अरे बुद्ध आणि तू मुस्कारात दाढीला बेटा ताजे मुस्कार चिपूड जुर द्यायचे तसं डिमू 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 दे पुढे अजे अरे कोण असा आपल्या तो मुका राहिला म्हणतो बाचक्क करून घालून सोड रसोड पण सोड बाचक्क करून घालून काय म्हणे उठ होतो म्हणे झाल्या रे दुसरं काय काय ना कारण तू बिखणा मेटात बळे काढ आणि धुळ्या ग तुम्हार जायत केला ना ताणे तैन तो कट्टाई द्यायचे त्याने ओके साकडा घर झाले मग हा कळल्याने साकडा ग हा रेडी रव्या त्यांच्या जाऊन येऊन दे मागीर पडता तू कोण रे कोण रे आता कोण आहे सगळं पडलं तू तुमच्या घर मग चल रे When you're alive, you never really ever die. No crooks, no straights, no one explaining why.